नमस्कार. आधार आयुर्वेदमध्ये तुमचे स्वागत. मी डॉक्टर सायली. आज आपला मुद्दा आहे हेमंत ऋतूमध्ये कफदोष, त्यासाठी घरगुती उपाय, आहार व सौम्य वमन. हेमंत ऋतूमध्ये थंडी ही फार वाढलेली असते, त्यामुळे आपल्या शरीरामध्ये कफदोष हा प्रबळ असतो. कफदोष शरीरात वाढल्याने आपल्याला वारंवार सर्दी, खोकला, पडसे, गळ्यामध्ये खवखव, गळा जड होणे, छातीमध्ये कफ होणे, दमा होणे असे रोग दिसू लागतात. त्यासाठी आपल्याला काही घरगुती उपाय करता येते. कफदोष कमी करण्यासाठी उष्ण, तीक्ष्ण, कटू हे रस उपयोगात आणणे गरजेचे आहे. कफदोषासाठी आपण घरगुती उपाय म्हटलं तर आले, लसूण, मध, हळद हे आपल्या जेवणामध्ये घेणं हे लाभदायी ठरेल. त्याचबरोबर गरम मसाले हेही आपल्या दैनंदिन जीवनामध्ये, आपल्या आहारामध्ये घेणं हेमंत ऋतूमध्ये कफदोष कमी करण्यासाठी उपयोगी होते. त्याचबरोबर घरगुती उपाय म्हटला तर ओवा हा कफ कमी करण्यासाठी उपयोगी ठरतो. प्रत्येक लहान मुलापासून ते वृद्धांपर्यंत प्रत्येकाला कफाचा त्रास होतच असतो. त्यामुळे आपण एक उपाय करू शकतो, तो म्हणजे ओवा हा तव्यावर भाजून घ्यावा व त्याची पोटली बांधावी. त्या पोटलीचं आपण धूपन करू शकतो. धूपन म्हणजे ती पोटली आपल्या नाकपुडीजवळ घेऊन त्या ओव्याचा जो वास आहे तो आतमध्ये घेणे एका नाकपुडीतून, त्यानंतर दुसऱ्या नाकपुडीतून तो प्रयोग करणे हितकर ठरू शकते. त्याचबरोबर लहान मुलांसाठी ओवा खोबरेल तेलाबरोबर टाळूला लावणे, छातीला लावणे हे हितकर आहे. त्याचबरोबर जी तुम्ही ओव्याची पोटली बनवली आहे त्याच्याने आपल्या लहान मुलांच्या अथवा कोणालाही ज्यांना हा कफाचा त्रास आहे त्यांनी ती टाळूवर घासणे अथवा टोपीखाली टाळूवर ठेवणे, त्याचबरोबर छातीजवळ ती पोटली ठेवणे हे हितकर ठरते. त्याचबरोबर अजून एक घरगुती उपाय म्हणजे सौम्य वमन. वारंवार सकाळी उठल्यानंतर आपला घसा हा जड असतो, आपल्याला खवखव वाटते किंवा कफ हा वारंवार आपल्या तोंडामध्ये येत असतो, लाळ वाढत असते. त्यासाठी आपण दैनंदिन सकाळी उठल्या उठल्या ब्रश केल्यानंतर एक ग्लासभर कोमट पाणी पिऊन घ्यावे आणि लगेच वमन करावे. जसं आपण कफ काढतो ब्रश केल्यानंतर तसंच ते कोमट पाणी वमनाद्वारे, ह्याला सौम्य वमन म्हणतात, तर हे वमन करून बाहेर काढणं हितकर आहे. जेणेकरून तुमच्या जे अन्ननलिकेमध्ये जे काही तुमचं चिकट कफ चिकटलेला असेल तो त्या सौम्य वमनाद्वारे निघून जाईल व तुम्हाला कफदोष हा शरीरातून कमी होण्यास मदत होईल. त्याचबरोबर कफदोष कमी ठेवण्यासाठी आपलं जे जेवण आहे ते नियमित गरम करून जेवणं हितकर आहे. आपण बरेच वेळेस टाळाटाळ करतो आणि थंड जेवण जेवतो, त्यानेही आपल्या शरीरामध्ये कफदोष वाढू शकेल. त्याचबरोबर आपल्याला जलसेवन म्हणजे जेही तुम्ही पाणी प्याल तर हेमंत ऋतूमध्ये जे पाणी तुम्ही घ्याल ते उष्ण, थोडंसं गरम करून घेणंही हितकारक ठरेल. तर हे सगळे जर उपाय तुम्ही पाळले, घरगुती उपाय जर तुम्ही पाळले तर कफदोष यापासून हेमंत ऋतूमध्ये तुम्हाला कुठलाही धोका होणार नाही आणि तुम्ही निरोगी व स्वस्थ राहाल. धन्यवाद.